आता बॅकक्रॉस म्हणजे काय? बॅकक्रॉस मेथड म्हणजे जी काही F1 जनरेशन आहे ती F1 जनरेशनचा क्रॉस करायचा कुणासोबत? आता जनरेशन एखादा क्रॉस केला आपण, ओके, पॅरेंट 1 आणि पॅरेंट 2, P1 आणि P2 दोघांमध्ये क्रॉस केला आपण, ओके. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला रिप्रेझेंटेशन थ्रू दाखवतो, जरा एकच मिनिट. ओके, सो हे काय केलं आपण? पॅरेंट 1 इज क्रॉस्ड विथ पॅरेंट 2, ओके. आणि आता हे जे पॅरेंट 1 ची ह्यांची जी प्रोजेनी येणार आहे, ह्याची प्रोजेनी काय येणार? F1 येणार, ओके, F1 जनरेशन. दिस विल बी प्रोजेनी. आणि जेव्हा आपण ह्या F1 जनरेशनचं कोणासोबत क्रॉस करतो? कोणत्याही एका पॅरेंट सोबत, P1 किंवा P2 दोघांपैकी कोणत्याही एका पॅरेंट सोबत जेव्हा आपण क्रॉस करतो त्याचं, तर त्याला त्या क्रॉसला काय म्हणायचं? P1 किंवा P2 दोन्हीपैकी एका सोबत, ओके. P1 किंवा P2 दोन्हीपैकी एका सोबत जेव्हा क्रॉस करतो आपण त्याला, तेव्हा काय म्हणायचं? त्याला म्हणायचं बॅकक्रॉस, ओके. म्हणजे बॅकक्रॉस मेथडची डेफिनेशन काय झाली? Backcross method is the method in which progeny is crossed with one of its parent, okay, in the subsequent for obtaining the subsequent generation, okay. So this will be the definition of backcross method of breeding. परत एकदा सांगतो मी तुम्हाला, backcross method of breeding ची काय डेफिनेशन येईल? की क्रॉसिंग ऑफ द प्रोजेनी विथ वन ऑफ इट्स पॅरेंट, ओके, वन ऑफ इट्स पॅरेंट. आणि जेव्हा आपण रेसेसिव्ह पॅरेंट सोबत क्रॉस करतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? तेव्हा त्याला म्हणायचं टेस्ट क्रॉस, ओके. टेस्ट क्रॉस आणि बॅक क्रॉस हे दोन्ही पण जरा सेमच आहे. तर फक्त आपण टेस्ट क्रॉस मध्ये रेसेसिव्ह पॅरेंट सोबत क्रॉस करतो आणि बॅक क्रॉस मेथड मध्ये काय करतो? आपण कोणत्याही एका पॅरेंट सोबत क्रॉस करतो, ओके. सो दिस विल बी द डेफिनेशन. तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. डेफिनेशन इज इम्पॉर्टंट, ओके. ओके, तो काय रिक्वायरमेंट काय आहेत? बॅकक्रॉस मेथडच्या रिक्वायरमेंट काय आहेत? ओके, बॅकक्रॉस मेथडच्या रिक्वायरमेंट काय असणार? सुटेबल रिकरंट पॅरेंट दॅट लॅक्स इन 1 or 2 कॅरेक्टर, ओके. एखादा पॅरेंट आहे, एखादी व्हरायटी आहे, त्या व्हरायटीमध्ये काय एखादं समजा एखादा डिसीज आहे, त्याला ससेप्टेबल आहे ते, ओके. समजा वीट आहे आणि वीट मध्ये रसला ससेप्टेबल आहे, ओके. तर मग ती व्हरायटी आपण काय म्हणून यूज करणार? ती व्हरायटी आपण रिकरंट पॅरेंट म्हणून यूज करणार, ओके. आता रिकरंट पॅरेंट आणि नॉन रिकरंट पॅरेंट हे दोन्ही पण काय आहेत ते आपण थोड्या वेळामध्ये पाहूयात. फक्त आता सध्याला एवढं लक्षात ठेवा की आपल्याला कोणत्या गोष्टीची रिक्वायरमेंट असते त्याच्यामध्ये. एक रिकरंट पॅरेंट, दुसरं जे असते ते डोनर पॅरेंट. डोनर पॅरेंट म्हणजे कोण? ज्यानं कॅरेक्टर डोनेट करते, ओके, समोरच्याला म्हणजे ते रिकरंट पॅरेंट जे आहे त्याला जे डोनेट करते पॅरेंट, त्याला काय म्हणायचं आपण? डोनर पॅरेंट म्हणायचं. डोनर पॅरेंट किंवा त्याला काय असं पण म्हणू शकतो आपण की नॉन रिकरंट पॅरेंट असं पण म्हणू शकतो, ओके. कारण ते कंटिन्युअसली आपण युज करत नाही. रिकरंट म्हणजे रिपीटिंग आणि नॉन रिकरंट म्हणजे काय? नॉन रिपीटिंग. फक्त एकदाच आपण त्याचा युज करतो. कशामध्ये? ब्रीडिंग प्रोग्राम मध्ये, ओके, स्टार्टच्या क्रॉस करण्यासाठी, ओके. सो दिस इज रिकरंट पॅरेंट आणि डोनर पॅरेंट. डोनर पॅरेंटलाच आपण काय म्हणायचं? नॉन रिकरंट पॅरेंट म्हणायचं, ओके. द कॅरेक्टर टू बी ट्रान्सफॉर्म्ड मस्ट हॅव हाय हेरिटॅबिलिटी अँड गव्हर्न्ड बाय वन ऑर फ्यू जीन्स. म्हणजे कसं असलं पाहिजे? कॅरेक्टर ते ऑलिगोजेनिक कॅरेक्टर असलं पाहिजे, ओके. ऑलिगोजेनिक कॅरेक्टरचं आपण काय करतो? आपण ह्याच्यामधनं बॅकक्रॉस मेथडनं काय करतो? आपण ट्रान्सफर करतो. ऑलिगोजेनिक कॅरेक्टर जे आहे ते बॅकक्रॉस मेथडनं आपण ट्रान्सफर करतो, ओके. आणि सफिशियंट नंबर ऑफ द बॅकक्रॉसेस आपल्याला जास्त नंबर मध्ये करावं लागतात. कशासाठी? तर जे रिकरंट पॅरेंट आहे त्याचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ओरिजिनल, ते मेंटेन करण्यासाठी आपल्याला काय करावं लागते? आपल्याला रिपीटिव्ह बॅकक्रॉसेस करावं लागतात, ओके. सो बॅकक्रॉस प्रोग्राम मध्ये आपल्याला काय लागते? एक तर लागते रिकरंट पॅरेंट. रिकरंट पॅरेंट कोणता असतो? रिकरंट पॅरेंट तो पॅरेंट ज्याच्यामध्ये 1 किंवा 2 कॅरेक्टर फक्त लॅकिंग आहेत, ओके. हाय यील्डिंग आहे, सगळं मस्त आहे, एकदम छान आहे. फक्त त्याच्यामध्ये काय? एखादा डिसीज आहे किंवा एखादा पेस्ट आहे, त्याला काय आहे? ते ससेप्टेबल आहे, ओके. तर मग त्या डिसीजला, त्या पेस्टला किंवा ते दुसरं एखादं कॅरेक्टर असेल तर ते कॅरेक्टर जे आहेत, जे कॅरेक्टर ओलिगोजेनिक किंवा 1 or few जीन्सनं गव्हर्न केलेलं असेल, ओके, तर त्या केसमध्ये ते कॅरेक्टर आपण काय करू शकतो? ट्रान्सफर करू शकतो, ओके. आणि डोनर पॅरेंट म्हणजे काय? डोनर पॅरेंट म्हणजे तो प्लांट ज्याच्यामधलं कॅरेक्टर आपल्याला, जे इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहेत त्याच्यामधलं डिसीज रेजिस्टंट कॅपॅसिटी आहे. डिसीज रेजिस्टंट हे इन जनरल मी ह्याच्यासाठी घेतो, एक्झाम्पल साठी घेतो, ओके. समजून घ्या. डिसीज रेजिस्टंट जी कॅपॅसिटी आहे ती कॅपॅसिटी आपल्याला ट्रान्सफर करण्यासाठी काय करतो? जे पॅरेंट वापरतो, ज्या पॅरेंट मधनं डिसीज रेजिस्टंट कॅपॅसिटी आपण ट्रान्सफर करतो दुसऱ्या रिकरंट पॅरेंट मध्ये,
तर त्याला आपण काय म्हणायचं, डोनर पॅरेंट म्हणायचं. ओके, सो दिस इज द टर्मिनॉलॉजी. काय काय टर्मिनॉलॉजी, एक तर रिकरंट पॅरेंट आणि दुसरा आहे डोनर किंवा नॉन रिकरंट पॅरेंट. आता रिकरंट पॅरेंट म्हणजे काय, रिकरंट म्हणजे पॅरेंट यू आर ट्रान्सफरिंग द ट्रेट टू, म्हणजे ज्या पॅरेंट मध्ये आपण आपलं जे ट्रेट आहे, दुसरं जे इम्पॉर्टंट ट्रेट आहे, जे काही त्याच्यामध्ये लॅकिंग आहे, ते आपण ट्रान्सफर करायला लागलोय, ते पॅरेंट म्हणजे कोणता, रिकरिंग पॅरेंट. ओके, आणि डोनर पॅरेंट म्हणजे कोणता, जो डिझायरेबल ट्रेट डोनेट करायला लागलाय, जो माणूस किंवा जो प्लांट, जे प्लांट काय करायला लागले, डिझायरेबल ट्रेट डोनेट करायला लागले. ओके, त्याला आपण काय म्हणायचं, नॉन रिकरंट किंवा डोनर पॅरेंट म्हणायचं. ओके, हे जे दोन डेफिनेशन्स आहेत, ते दोन डेफिनेशन्स येत राहतात एक्झाम मध्ये. रिकरंट पॅरेंट आणि नॉन रिकरंट पॅरेंट म्हणजे काय सांगा म्हणून. ओके, रिक्वायरमेंट आपण आता जस्ट पाहिलं, सुटेबल रिकरंट पॅरेंट, सुटेबल डोनर पॅरेंट, पुन्हा कॅरेक्टर विच हॅव हाय हेरिटॅबिलिटी. हेरिटॅबिलिटी म्हणजे काय, नेक्स्ट जनरेशन मध्ये ट्रान्सफर होण्याची कॅपॅसिटी. ओके, इन शॉर्ट, नंबर ऑफ बॅक क्रॉसेस, सफिशियंट नंबर ऑफ द बॅक क्रॉसेस. फक्त हे चार जे आहेत ते रिक्वायरमेंट्स आहेत. ओके, ते लक्षात ठेवायचं. ऍप्लिकेशन काय आता, ओके, ऍप्लिकेशन आपण आता थोड्या वेळा काय बघितलं, की ओलिगोजेनिक ट्रेड जेव्हा असते त्यावेळेस आपण काय करतो, ओलिगोजेनिक म्हणजे वन ऑर फ्यू जीन्स ज्या ट्रेडला गव्हर्न करते, ज्या कॅरेक्टरला गव्हर्न करते, ते कॅरेक्टर जे आहे ते आपण इंटर व्हरायटल ट्रान्सफर, म्हणजे एका व्हरायटीमधून दुसऱ्या व्हरायटीमध्ये आपण ट्रान्सफर करू शकतो ह्या बॅकक्रॉस मेथडनी. ओके, पुन्हा नेक्स्ट काय, इंटर व्हरायटल ट्रान्सफर ऑफ पॉलिजेनिक ट्रेड्स लाईक प्लांट हाईट आणि सीड साईज. हे जे पॉलिजेनिक ट्रेड्स आहेत त्याचं सुद्धा आपण ट्रान्सफर ह्या मेथडनं करू शकतो, पण ही मेथड मॅक्सिमम टाइम्स फक्त ऑलिगोजेनिक ट्रेड ट्रान्सफर करण्यासाठी यूज केली जाते. ओके, पुन्हा काय, इंटर स्पेसिफिक ट्रान्सफर ऑफ सिम्पली इनहेरिटेड कॅरेक्टर्स. हे जे सिम्पली इनहेरिटेड कॅरेक्टर्स आहेत त्याचं काय करण्यासाठी इंटर स्पेसिफिक म्हणजे बिटवीन द स्पेसिस ट्रान्सफर करण्यासाठी पण ही यूज करतो. ओके, पुन्हा ट्रान्सफर ऑफ द सायटोप्लाझम, दिस इज युजफुल इन द सायटोप्लाझमिक मेल स्टेरिलिटी. आपण सायटोप्लाझमिक मेल स्टेरिलिटी मध्ये पाहिलं होतं की त्या ठिकाणी काय पाहिलं होतं आपण, त्या ठिकाणी ती जी लाईन आहे ते डेव्हलप करण्यासाठी, हायब्रिड प्रोडक्शनसाठी, ती सीएमएस लाईन प्रोड्यूस करण्यासाठी आपण काय करतो, ती बॅकक्रॉस मेथड यूज करू शकतो. ओके, आणि प्रोडक्शन ऑफ द आयसोजेनिक लाईन्स. आता आयसोजेनिक लाईन्स म्हणजे काय, आयसोजेनिक लाईन्स म्हणजे काय असते, आयडेंटिकल जिनोटाइप्स असतात, फक्त एक सिंगल कॅरेक्टर सोडून बाकीचे जे कॅरेक्टर्स आहेत त्या सगळ्या गोष्टीमध्ये काय असतात, ते आयसोजेनिक लाईन्स काय असतात, आयडेंटिकल असतात. ओके, म्हणजे फक्त एकच कॅरेक्टर, आता फक्त प्लांट हाईट सोडलं तर बाकीचे सगळे कॅरेक्टर्स काय असतील, सेम सेम असतील. ओके, सेम जिनोटाइप, म्हणजे प्लांट हाईट साठी जे जिनोटाइप गव्हर्न करायला लागले ते सोडून बाकीचे सगळे जिनोटाइप्स जे आहेत ते सेम असतील, फक्त एका कॅरेक्टर मध्ये काय असणार, डिफरंट असणार. म्हणजे आयसोजेनिक लाईनची डेफिनेशन काय सांगते आपल्याला, आयसोजेनिक लाईन्स आर आयडेंटिकल जिनोटाइप्स एक्सेप्ट फॉर द सिंगल जीन फॉर विच दे डिफर. ओके, एका सिंगल जीन साठी सोडून बाकी सगळ्या जीन साठी काय असतात, ते आयडेंटिकल असतात. पुन्हा जर्म प्लाझम कन्व्हर्जन, ह्या सगळ्या गोष्टीसाठी काय केलं जाते, बॅकक्रॉस मेथड जी आहे ती यूज केली जाते. ओके, पुन्हा रिपीटेड बॅक क्रॉसिंगचे जेनेटिक कन्सिक्वेन्सेस बघूयात आपण. जेनेटिक कन्सिक्वेन्सेस काय येतात, म्हणजे काय म्हणजे जेनेटिक काय असतं, ते कॅरेक्टर काय काहीतरी असतं ना ते, तर ते काय आहे, ते काय काय होते, म्हणजे ह्याचे कन्सिक्वेन्स काय होते ते पाहूयात. ओके, जेनेटिक कन्सिक्वेन्स काय होतं की होमोझायगोसिटी इन्क्रीजेस ऍट द सेम रेट ऍज इन द सेल्फिंग. सेल्फिंग मध्ये ज्या पद्धतीनं होमोझायगोसिटी इन्क्रीज होते त्याच पद्धतीने ह्याच्यामध्ये काय होते, होमोझायगोसिटी इन्क्रीज होते. ओके, पुन्हा काय, आता ती कशी कशी होमोझायगोसिटी इन्क्रीज होते ते आपण नेक्स्ट बघणार होतो. ओके, फक्त एक कन्सिक्वेन्सेस बघायला लागलो होतो आपण की त्याचे परिणाम काय होतात ह्याच्यामुळे. पुन्हा प्रोजेनी जिनोटाइप बिकम्स increasingly सिमिलर टू दॅट ऑफ द रिकरंट पॅरेंट. रिकरंट पॅरेंट म्हणजे कोणतं, रिपीटिंग पॅरेंट. रिपीटिंग पॅरेंट मध्ये काय होतं, त्याच्याशी सिमिलर काय होतं, प्रोजेनीचा जिनोटाइप होतो, जे आपण त्याच्यामधनं व्हरायटी डेव्हलप करणार आहोत. ती जी व्हरायटी आहे त्या व्हरायटीचं जे जिनोटाइप आहे ती कशाशी सेम सेम येणार, रिकरंट पॅरेंट सोबत, जो पॅरेंट आपण परत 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 युज करायला लागलो आपल्या ब्रीडिंग प्रोग्राम मध्ये. ओके, त्या पॅरेंट सोबत काय करते, ते सेम सेम काय होते, जिनोटाइप काय होतं त्या पॅरेंट सोबत मॅच होत आहे त्याचा. म्हणजे कशामुळे मॅच होते ते पण आपण पुढे दिसेलच तुम्हाला ऑटोमॅटिकली समजेल की कशामुळे मॅच होते. ग्रेटर चान्सेस फॉर ब्रेकिंग अनडिझायरेबल लिंकेजेस विथ जीन बिंग ट्रान्सफर्ड. लिंकेज म्हणजे काय, एखाद्या दोन कॅरेक्टर आहेत, आता एक प्लांट हाईटचं कॅरेक्टर आहे आणि प्लांट हाईटचं कॅरेक्टर त्याच्यासोबत एक आहे की लीफचं कॅरेक्टर आहे. ओके, लीफ म्हणजे नंबर ऑफ लिव्स पर प्लांट.
त्याचं कॅरेक्टर आहे. ओके, इज देयर एनी प्रॉब्लेम? ओके, सो कुठं होतो मी? हा, लिंकेज, लिंक्ड कॅरेक्टर्स कोणते कोणते असतात ते मी सांगतो होतो तुम्हाला. ओके, सो एखादं प्लांट हाईट आहे, प्लांट हाईटचं कॅरेक्टर जर का समजा नंबर ऑफ लिव्ह सोबत जर का लिंकेज असेल, तर जर का लिंकेज असेल तर ते काय होईल की ते लिंकेज म्हणजे काय की हे दोन जे कॅरेक्टर्स आहेत ते दोन कॅरेक्टर्स नेक्स्ट जनरेशन मध्ये काय होतात, त्याच त्याच पर्टिक्युलर फॉर्म मध्ये काय होतात एक्सप्रेस होतात, म्हणजे नेक्स्ट जनरेशन मध्ये त्याच म्हणजे त्याच इंटेन्सिटी किंवा त्याच ह्याच्यानं काय होतात एक्सप्रेस होतात नेक्स्ट जनरेशन मध्ये, नेक्स्ट नेक्स्ट प्लांट मध्ये. ओके, नेक्स्ट जनरेशन मध्ये. आणि मग ते काय होतं, ते जे लिंकेज आहे, आता ते दोन कॅरेक्टर्स एकमेकांसोबतच राहणार, प्लांट हाईट आणि नंबर ऑफ लिव्ह. आता हाय नंबर ऑफ लिव्ह असतील आणि प्लांट हाईट असेल. ओके, तर दोन कॅरेक्टर काय आहेत नेक्स्ट जनरेशन मध्ये तशाच तसे ट्रान्सफर होणार, त्याला आपण काय म्हणायचं, लिंकेज म्हणायचं. ओके, लिंकेज आणि क्रॉसिंग ओव्हर जेनेटिक्स मध्ये शिकला असेल तुम्ही सेकंड सेमिस्टरला, राईट? हा, सो यू नो की लिंकेज म्हणजे काय. ओके, ग्रेटर चान्स ऑफ ब्रेकिंग अनडिझायरेबल लिंकेजेस विथ द जीन बिंग ट्रान्सफर्ड. म्हणजे काय होतं, ते लिंकेज जे आहे ते दोन जीन मधलं काय होतं ब्रेक करण्यासाठी दिस इज युजफुल मेथड, वन ऑफ द युजफुल मेथड. ओके, आणि हे काय आहे त्याचे जेनेटिक कॉन्सिक्वेन्सेस आहेत. पुन्हा आपण बघू प्रोसिजर ऑफ द बॅकक्रॉस मेथड. द प्रोसिजर ऑफ द बॅकक्रॉस मेथड वुड डिपेंड ऑन द डॉमिनन्स रिलेशनशिप ऑफ जीन अंडर द ट्रान्सफर to its allele present in the recurrent parent, whether the gene being transferred is dominant or recessive. आपण जी जीन ट्रान्सफर करायला लागलोय कोणत्या पॅरेंट मध्ये, रिकरंट पॅरेंट मध्ये, ती जीन डॉमिनंट आहे का रेसिसिव्ह आहे, त्या बेसिसवरती ह्याचे काय आहेत दोन मेथड असतात. ओके, प्रोसिजर ऑफ द बॅकक्रॉस मेथड्स जे आहेत ते दोन आहेत, एक तर डॉमिनंट जीनच्या ट्रान्सफरसाठी आणि दुसरी जी मेथड आहे ते रेसिसिव्ह जीनच्या ट्रान्सफरसाठी. ओके, ह्या दोन मेथड्स आहेत. पहिल्यांदा आपण बघूयात की ट्रान्सफर ऑफ द डॉमिनंट जीन कशा पद्धतीने करतात. ओके, डॉमिनंट जीन जर का समजा जर का जी काही कॅरेक्टर जे आहे, जे काही कॅरेक्टर आहे, आपल्याला जे काही कॅरेक्टर डॉमिनंट ट्रान्सफर करायचे, तर त्या केसमध्ये आपण कशा पद्धतीने कोणत्या मेथडने यूज करणार. ओके, त्या म्हणजे कशा पद्धतीनं आपण ते ट्रान्सफर करणार डॉमिनंट जीन, ते आपण पाहूयात ह्या मेथडमध्ये. ओके, ट्रान्सफर ऑफ द डॉमिनंट जीन. सपोज दॅट देर इज अ हाय इल्डिंग व्हरायटी and a widely adapted wheat variety A. एक तर हाय इल्डिंग आहे, नंबर एक व्हरायटी हाय इल्डिंग आहे आणि वाईडली अडॅप्टेड आहे. ओके, पण ती जी व्हरायटी आहे, व्हरायटी ए, काय आहे, ससेप्टिबल आहे कशासाठी, स्टेम रस्टसाठी. आणि जी दुसरी व्हरायटी आहे, व्हरायटी बी, ती काय आहे, ती रेजिस्टंट आहे स्टेम रस्टसाठी, पण ती काय वाईडली अडॅप्टेड नाही किंवा हाय इल्डिंग पण नाही. ओके, मग आपल्याला काय काय पाहिजे की ती जे वाईडली अडॅप्टेड आणि हाय इल्डिंग व्हरायटी आहे त्याच्यामध्ये फक्त काय पाहिजे, ससेप्टेबल, रस्ट ससेप्टेबल, रस्ट रेजिस्टंट जीन जे आहे ते आपल्याला तेवढाच फक्त पाहिजे. ओके, बाकीचे दुसरे कोणतेच कॅरेक्टर नको आहेत आपल्या व्हरायटी बी चे, व्हरायटी ए मध्ये. ओके, मग व्हरायटी ए आपण काय म्हणून यूज करणार, व्हरायटी ए आपण यूज करणार रिकरंट पॅरेंट म्हणून. ओके, आणि व्हरायटी बी जी आहे ती काय म्हणून यूज करणार आपण, व्हरायटी बी ला आपण नॉन रिकरंट पॅरेंट किंवा त्याला डोनर म्हणून यूज करणार. ओके, ते जे त्याचा रेजिस्टंट जीन आहे ते काय करणार, त्यांना डोनेट करणार कुणामध्ये, व्हरायटी ए मध्ये. ओके, सो हिअर व्हॉट इज दिस, variety A is taken as a recurrent parent and variety B is used as a non-recurrent parent. Procedure is simple for the dominant gene and somewhat difficult. तेवढी पण जास्त डिफिकल्ट नाहीये, पण थोडीशी डिफिकल्ट आहे कशासाठी, रेसेसिव्ह जीन साठी. ओके, कारण रेसेसिव्ह जीन मध्ये, डॉमिनंट जीन मध्ये काय करू, डॉमिनंट जीन ट्रान्सफर करताना आपल्याला काय करता येते, रिपीटेड क्रॉसेस करता येतात, म्हणजे कन्सिक्युटिव्ह बॅक क्रॉसेस करतो आपण. पण रेसेसिव्ह जीन ट्रान्सफर करताना आपण कन्सिक्युटिव्ह बॅक क्रॉसेस नाही करू शकत. ओके, बॅक क्रॉस करावं लागते, पुन्हा त्याच्यानंतर सेल्फिंग करावं लागते, पुन्हा बॅक क्रॉस करावं लागते, पुन्हा त्याची सेल्फिंग करावं लागते. ओके, त्या टाइप मध्ये आपल्याला काय करावं लागेल, डॉमिनंट रेसेसिव्ह जीन ट्रान्सफर करावं लागते. पण हे जे डॉमिनंट जीन आहे त्याच्यामध्ये काय करायचं असते, फक्त फर्स्ट जनरेशन घेतली, F1 जनरेशन भेटली आपल्याला, F1 जनरेशनचं पुन्हा काय करायचं, बॅक क्रॉस करत राहायचं. ओके,
सो दिस इज द प्रोसिजर. ओके, प्रोसिजर आहे. कशी कशी आहे तर हे बघा, हे काय आहे, पॅरेंट ए आणि पॅरेंट बी. पॅरेंट बी इज क्रॉस्ड विथ पॅरेंट ए. ओके, पॅरेंट ए पॅरेंट बी सोबत क्रॉस केलं. पॅरेंट बी जे आहे ते कोणतं आहे, त्याच्यामधनं आपण व्हीट रेजिस्टंट जीन घ्यायला लागलो रिकरंट पॅरेंट मध्ये. म्हणजे कोणत्या पॅरेंट मध्ये, पॅरेंट ए मध्ये. म्हणजे पॅरेंट बी मधलं जे रेजिस्टंट, रस्ट रेजिस्टंट जे जीन आहे ते आपण काय करायला लागलोय, रस्ट ससेप्टेबल पॅरेंट ए मध्ये घ्यायला लागलोय. ओके, मग हे पहिला क्रॉस काय केला, अशा पद्धतीने एक क्रॉस केला. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला काय भेटलं, त्याच्यानंतर आपल्याला भेटलं F1 जनरेशन. ओके, ह्याच्यापासून काय भेटलं आपल्याला, F1 जनरेशन भेटलं. F1 जनरेशन मध्ये काय भेटतंय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ओके, पॅरेंट बी काय आहे, डॉमिनंट आहे. डॉमिनंट जीन आपल्याला ट्रान्सफर करायचे आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कोणती जीन असणार, कॅपिटल आर कॅपिटल आर. हे काय, हे कशाचं जीन आहे, पॅरेंट बीचं आहे. ओके, आणि हे कुणासोबत क्रॉस केले आपण, हे स्मॉल आर जी रस्टला ससेप्टेबल आहे त्याच्यासोबत क्रॉस केले. ओके, हे बघा स्मॉल आर. आणि आपण हे काय करावं लागले, हे जे ए व्हरायटी आहे, ओके, त्याच्यामध्ये आपण काय करावं लागलो, ट्रान्सफर करावं लागलो. आणि आता दोन्हीचं क्रॉस केलं तर त्याच्यामध्ये F1 जनरेशन आहे. F1 जनरेशनचा जीनोटाइप काय असणार, कॅपिटल आर. ह्याच्यामधनं एक गॅमेट निघालं आणि जे ए व्हरायटी आहे त्याच्यामधनं एक गॅमेट निघालं. ओके, ह्याच्यामधनं काय आलं, कॅपिटल आर आणि स्मॉल आर. ओके, चारी जे आपल्याला हे भेटतील ते सगळेच्या सगळे त्याचं जेनेटिक कन्स्टिट्युएंसी काय, जेनेटिक कन्स्टिट्यूशन काय असणार, कॅपिटल आर स्मॉल आर. ओके, हे कॅपिटल आर स्मॉल आर काय आहे, रेजिस्टंट आहे रस्ट साठी. आणि मग त्याचं आपण काय करणार नेक्स्ट जनरेशन मध्ये, हे काय भेटलं आपल्याला, हे F1 भेटलं. ओके, आणि हे आहे रेजिस्टंट. ओके, रस्ट साठी. आणि मग त्याच्यानंतर कारण कारण कसं काय रेजिस्टंट आहे, कारण कॅपिटल आर जे आहे ते डॉमिनंट जीन आहे. आणि डॉमिनंट जीन काय करते, स्वतःच काय करते, मास्किंग इफेक्ट दाखवते कुणावरती, स्मॉल आर वरती. आणि स्मॉल आर काय आहे, रस्ट ससेप्टेबल जीन आहे, राईट. सॉरी, रस्ट ससेप्टेबल अलील आहे. आणि कॅपिटल आर काय, डॉमिनंट अलील आहे. डॉमिनंट अलील काय करणार, जे रेसिसिव्ह अलील आहे त्याचं जे कॅरेक्टर आहे, ते जे ससेप्टेबिलिटीचं कॅरेक्टर आहे त्याला मास्क करणार. आणि ते प्लांट जे आहे काय करणार, कोणते कॅरेक्टर शो करणार, ते जे प्लांट आहे ते डॉमिनंट कॅरेक्टर शो करणार, ते रेजिस्टंटला म्हणजे रस्टला काय करेल, रेजिस्टंट शो करेल. ओके, आणि मग हे झाली F1 जनरेशन. F1 जनरेशनला आपल्याला काय भेटलं, कॅपिटल आर आणि स्मॉल आर हे भेटलं. ओके, आणि मग पुन्हा आपण त्याचं काय करायचं, त्या सीझन पासूनच आपण काय करायला स्टार्ट करायचं, बॅकक्रॉस करायला स्टार्ट करायचं. बॅकक्रॉस म्हणजे काय, त्याचे जे रिकरंट पॅरेंट आहे त्याच्या रिकरंट पॅरेंट सोबत काय करायला लागलोय आपण, त्याचं क्रॉस करायला लागलोय. रिकरंट पॅरेंट कोणता आहे, हे स्मॉल आर आणि स्मॉल आर. दिस इज व्हॉट, दिस इज बॅकक्रॉस 1. ओके, हे काय आहे, हे बॅकक्रॉस 1 आहे. ओके, बॅकक्रॉस 1. आणि मग अशाच पद्धतीनं हे काय झालं, हे झालं फर्स्ट इयर, हे झालं फर्स्ट इयर. ओके, सेकंड इयरला आपण हे केलं. ओके, पुन्हा आपण काय करणार, थर्ड इयरला हे करणार, परत एकदा तीच प्रोसिजर फॉलो करणार. फोर्थ इयरला पण परत तीच प्रोसिजर फॉलो करणार. फिफ्थ इयरला आपण तीच प्रोसिजर फॉलो करणार. सिक्स्थ इयरला परत एकदा आपण तीच प्रोसिजर फॉलो करणार. ओके, मिनिमम 6 ते 7 वर्षापर्यंत आपण काय करणार, कमीत कमी 5 ते 6 काय करणार आपण, बॅक क्रॉसेस करणार. ओके, हे काय झालं, पहिल्यांदा आपण काय केलं, बॅकक्रॉस 1 झाला हे. ओके, कॅपिटल आर स्मॉल आर क्रॉस विथ स्मॉल आर, हे काय झालं, बॅकक्रॉस 1. ओके, पुन्हा हे काय झालं, बॅकक्रॉस 2. हे फोर्थ इयरला आपण काय केलं, परत एकदा केलं बॅकक्रॉस 3. ओके, फिफ्थ इयरला परत काय केलं आपण, बॅकक्रॉस 4 केला. आणि सिक्स्थ इयरला आपण काय केलं, बॅकक्रॉस 5 केलं. ओके, म्हणजे जवळपास किती बॅकक्रॉसेस केले आपण, 6 ते 7 बॅकक्रॉस केले. ओके, 6 ते 7 बॅकक्रॉस. आणि 7व्या बॅकक्रॉस नंतर जी की आपल्याला लाईन भेटेल, जी लाईन भेटेल म्हणजे काय, लाईन म्हणजे ती जी काय आपल्याला जिनोटाइप भेटेल प्लांटचा, जी काही आपली प्रोजिनी आहे, त्या प्रोजिनीचा जी प्रोजिनी भेटेल. ओके, तर ती प्रोजिनी काय असणार, रस्ट रेजिस्टंट असणार. प्लस त्याच्यामध्ये काय असणार, पॅरेंट ए म्हणजे रिकरंट पॅरेंट ए, त्याचं जे जेनेटिक कन्स्टिट्युएन्सी आहे, म्हणजे जेनेटिक कन्स्टिट्यूशन आहे, ते कम्प्लिटली त्याच्यामध्ये काय झालेलं असणार, रिफ्लेक्ट झालेलं असणार 99.9%. हे बघा, इथून इथून इथं, पुन्हा इथून परत इथं, पुन्हा इथून परत इथं, आपण काय करायला लागलोय, तेच पॅरेंट रिपीटेडली युज करायला लागलोय. ओके, म्हणजे आपल्याला काय व्हायला लागले, त्या पॅरेंटचं जे जेनेटिक कन्स्टिट्यूशन आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन प्रोजिनीमध्ये वाढायला लागले.
ओके. मग द बॅकक्रॉसेस अप टू द 6th or 7th जनरेशन केले जातात. मग 7व्या जनरेशन नंतर जे काही आपल्याला ही 7व्या जनरेशन नंतर हे BC5 ही जी BC6 जे आहे ते भेटणार. 7व्या वर्षी आपल्याला काय भेटणार? 7व्या जनरेशन मध्ये काय भेटणार आपल्याला? BC6 भेटणार, राईट. हे 1 2 3 4 6 7 7व्या वर्षी आपल्याला काय भेटेल? BC6. इथे काय BC5 आहे. ओके. मग अशा पद्धतीनं कमीत कमी 7 वेळेस बॅक क्रॉसेस करायचे. ओके. दिस इज काय? डॉमिनंट जीन ट्रान्सफर. 7 वेळेस बॅक क्रॉस केलं की मग त्याच्यानंतर काय करायचं? त्याचं सेल्फिंग करायचं. जे आपल्याला BC6 किंवा BC7 जी काही आपल्याला प्रोजेनी भेटली आहे त्याचं काय करायचं? आपण सेल्फिंग करायचं. ओके. 8व्या सीझन मध्ये आपण काय करायचं? 7व्या सीझन पर्यंत आपण काय केलं होतं? ओके. 7व्या सीझन पर्यंत आपण काय केलं होतं? बॅक क्रॉसेस घेतले होते. आणि 7व्या सीझन मध्ये आपल्याला कोणतं बॅक क्रॉस भेटला? 7व्या सीझन मध्ये आपण किती नंबरचा बॅक क्रॉस केला? बॅक क्रॉस 6 केला. ओके. आणि मग त्याच्यानंतर 8व्या सीझन मध्ये आपण काय करायचं? ती जी इंडिव्हिज्युअल प्लांट प्रोजेनी जी सेल्फिंग केलेली आहे, ती सेल्फिंग केलेली प्लांट प्रोजेनी काय करायची? इंडिव्हिज्युअली ग्रो करायची. इंडिव्हिज्युअल प्लांट प्रोजेनी इज ग्रोन. ओके. आणि मग त्याच्यानंतर होमोझायगस प्लांट्स which are having the resistant and resembling with the plant A are selected and harvested and bulked. हार्वेस्टेड आणि बल्कड म्हणजे काय? त्याची क्वांटिटी वाढवणं. क्वांटिटी कशा पद्धतीने वाढवायची? नेक्स्ट जनरेशन मध्ये कल्टिवेट करून वाढवायची. ओके. सेल्फिंग करून वाढवायची. ओके. सो होमोझायगस प्लांट्स हॅव्हिंग रेजिस्टंट, ज्यांना रेजिस्टंट आहे. आणि रेजिस्टंट आहे का नाही ते कसं कॅल्क्युलेट करणार आपण? कसं शोधणार की अरे बाबा ह्याच्यावर रेजिस्टंट आहे का नाही ते? ओके. तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? त्याच्यासाठी आपण काय करतो? त्याचे रस्टचं जे हे असते ते जे काय म्हणतात ते सॅम्पल असते, रस्टचे जे सॅम्पल असते ते काय करतात? पाण्यामध्ये मिक्स करतात आणि पाण्यामध्ये मिक्स करून त्या सगळ्या झाडांवरती स्प्रे करतात. ओके. आणि त्याच्यानंतर आपल्याला समजते की कोणतं प्लांट रस्ट रेजिस्टंट आहे आणि कोणतं प्लांट रस्ट रेजिस्टंट नाही. आणि जे रस्ट रेजिस्टंट आहे त्याचं सीड घ्यायचं आणि त्याला हार्वेस्ट करून काय करायचं? त्याला बल्किंग करायचं. ओके. दिस इज द प्रोसिजर. पुन्हा 9व्या सीझन मध्ये काय करायचं? 9व्या सीझन मध्ये यील्ड ट्रायल्स घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर 10व्या सीझन मध्ये सीड मल्टिप्लिकेशन अँड सीड डिस्ट्रीब्युशन. ओके. ह्या ठिकाणी काय झालं? आपलं डॉमिनंट जीन ट्रान्सफर झाला.